नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत। आज आपण पाहणार आहोत एक मँगलोरियन स्टाईलची फिश करी, ज्याला म्हणतात घश्शी। तर त्या घश्शी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण आता पाहून घेऊया। इथे तुम्ही पाहू शकता मी घेतले आहे इथे हलव्याचे हे तुकडे, जे मी स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून ह्याला मीठ लावून थोडा वेळ ठेवला आहे। हलव्याला इंग्लिशमध्ये ब्लॅक पॉम्फ्रेटी म्हणतात। हे पापलेट सारखेच असतात, हे थोडेसे काळसर असतात। ह्याला स्वच्छ धुवून मीठ लावून ठेवलं आहे। बाकी लागणारं साहित्य पाहून घेऊया। इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धा नारळ खवून किसून ठेवलेला आहे। त्याचबरोबर इथे एक 7-8 फ्लेक्स लसूण, एक मोठा चमचा धणे, अख्खे धणे घेतलेत, तसंच हळद, लाल तिखट, मीठ आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या मी बेडग्या मिरच्या घेतल्या आहेत। ह्याने काय होतं की रंग छान येतो। आणि इथे मी ठेवला आहे चिंचेचा कोळ। त्याचबरोबर इथे आहे फोडणीसाठी कढीपत्ता आणि फोडणीसाठी लागणार आहे तेल। तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। आता आपल्याला पहिल्यांदा ह्या घश्शीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे हा जो किसलेला अर्धा वाटी नारळ आहे तो घेते। त्याचबरोबर इथे जे लसूण आणि अख्खे धणे ठेवले, एक 7-8 फ्लेक्स आणि एक चमचा धणे, ते पण घालते यात। त्याचबरोबर इथे ह्या ज्या सुक्या बेडग्या मिरच्या आहेत, एक 7-8 मी घेतल्या आहेत, त्याही घालते। त्याचबरोबर अगदी अर्धा टीस्पून जेमतेम हळद आणि 1 टीस्पून लाल तिखट। आता हे सगळं घातलेलं जे आहे मिश्रण, ह्याचं मी छानपैकी वाटण करून घेते। आणि हे वाटण मात्र अगदी स्मूथ झालं पाहिजे, त्याने आपली घश्शी अतिशय टेस्टी आणि स्वादिष्ट बनते। तर आपण पहिले ह्याचे वाटण तयार करून घेऊया। आता तुम्ही पाहू शकता मी इकडे एक फ्लॅट बॉटम पॅन घेतला आहे। त्यात मी फक्त 1 चमचा तेल टाकते। तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेल आपण घातलं इकडे। आणि जसं माझं हे तेल तापेल तेव्हा आपण टाकूया याच्यामध्ये ही जी कढीपत्त्याची पानं आपण धुवून स्वच्छ ठेवलेली, ही 7-8 कढीपत्त्याची पानं। आता आपण जो हा चिंचेचा कोळ करून ठेवला होता मगाशी, तो टाकायचा आहे। त्याचबरोबर आपण हे जे वाटण करून ठेवलं आहे, तुम्ही पाहू शकता रंग किती त्याचा छान आलेला आहे। हे वाटण जे आपण करून ठेवलं ह्याच्यात मी थोडंसं पाणी घातलेलं, पाणी घालून ह्याचं वाटण घेतलंय करून, ते टाकूया। बेडग्या मिरच्या घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता ह्याचा रंग किती छान आलाय। आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी टाकून हे जे वाटण आहे हे थोडंसं काढून घेऊया पाणी टाकून। आणि आता ह्याला मस्त असं मिक्स करून थोडंसं मीठ टाकूया। आपण मीठ घातलं नव्हतं वाटणामध्ये, म्हणून मी आता मीठ टाकते 1-1.5 चमचा। आणि ह्याला आता एक मस्त उकळी फुटली की आपण ह्यात हे जे माशाचे फिशचे तुकडे आपण छानपैकी धुवून स्वच्छ ठेवले आहे करून, ते टाकायचे। तर आपण उकळी याची वाट पाहूया। आता तुम्ही पाहू शकता ह्याला आपण उकळी फुटत आहे। ह्या गटकेला हे जे आपण फिश ठेवले आहे ते मी ह्याच्यात टाकते। आणि पापलेट म्हणा किंवा ही जे हलवा आहे हा शिजायला वेळ लागत नाही। नॉर्मली कोणतेही फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे हे जस्ट 1-2 मिनटं उकळी येताना ह्यात टाकायचं आणि एक वाफ काढून घ्यायची। आता ह्यात तुम्ही पाणी तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता। जर तुम्ही पोळीसोबत खाणार असाल तर तुम्ही कमी पाणी टाका, नाहीतर भातासोबत जर खाणार असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थिकनेस अजून कमी करू शकता। आणि ॲक्च्युली मँगलोर किंवा कारवारला हे स्टीम्ड राईस आणि गरमागरम भातासोबतच खाल्लं जातं, अतिशय स्वादिष्ट होतं। तुम्ही पाहू शकता ही उकळत आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं पाणी यात घालू शकता, कारण मी हे भातासोबत सर्व करणार आहे।
तर मी 1 चमचाभर पाणी यात टाकते आणि ह्याला माशानं आपण 1-2 मिनटं उकळून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता 1-2 मिनटं मासे टाकून झालेले आहेत आणि ह्याला छान उकळी फुटलेली आहे. त्याच्यामुळे आता आपली ही घशी गरम गरम भातासोबत खाण्यासाठी तयार. तर आता आपण सर्विंगची तयारी करूया. तर अशा प्रकारे आपली ही मँगलोरियन स्टाईलची फिशची रेसिपी म्हणजे मँगलोरियन फिश घशी बनवून तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.